आजवर विविध क्षेत्रात मौल्यवान कामगिरी पार पाडलेल्या व्यक्तींचा श्री साई देवस्थान वहाळच्या वतीने साई सन्मान पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. यामध्ये सामाजिक, कला, क्रीडा आणि रंगभूमी अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींचा समावेश होता. या गुरुवारी श्री साई देवस्थान वहाळच्या वतीने साईंच्या दरबारी नवी मुंबई परिमंडळ 2 सहाय्यक पोलीस आयुक्त शेषराव सूर्यवंशी यांचा साई सन्मान पुरस्कार प्रदान करून सत्कार करण्यात आला. समाजासाठी पोलीस विभाग सातत्याने अविरतपणे झटत असतात. खासगी आणि कौटुंबिक आयुष्य पणाला लावून पोलीस कर्मचारी आपले काम करीत असतात. समाजासाठी उत्तम कार्य पार पाडणाऱ्यांमध्ये शेषराव सूर्यवंशी यांचं नाव आहे. त्यांच्या या मुलाच्या समाज कार्याला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. याप्रसंगी शेषराव सूर्यवंशी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना श्री साई देवस्थान तसेच कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीचे उपाध्यक्ष रविशेठ पाटील यांचे आभार व्यक्त केले. या सर्व ट्रस्टचे पदाधिकारी रवी पाटील, आता प्रत्येकाचे नाव मला या ठिकाणी तेवढे कळत नाही. साईच्याकडे मी प्रार्थना करून आणि आनंद करून मी सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो की सहसा पोलीस म्हणलं की लोकांना एक कपाळावर आठ्या घातणारा आणि असे असं नको असणारा एक प्राणी असतो समाजात. परंतु हा व्यक्ती हा आपल्याच एक समाजातला घटक आहे, आपलाच एक शेजारी आहे, आपलाच एक नातेवाईक आहे, आपलाच कुणी भाऊबंद आहे, अशी एक जवळीक आपण समाजाने निर्माण केली पाहिजे. याप्रसंगी पोलिसांमध्ये असलेल्या दुर्गुणांवर सामान्य नागरिकांनी अंकुश ठेवावा अशी भावना देखील त्यांनी यावेळेस बोलून दाखवली. आमच्या काही पोलिसामध्ये किंवा पोलिसांच्या कर्मचारी अधिकाऱ्यामध्ये काही दुर्गुण आहे, तर त्या दुर्गुणावर त्या त्या ठिकाणी आपण समाजाने अंकुश ठेवून त्यांना ती जाणीव करून दिली पाहिजे की जेणेकरून की हा जो रक्षक आहे तो समाजाच्या हितासाठी किती काम करेल आणि किती चांगलं करेल. हा समाजाचा नोकर आहे आणि शासनाने नियुक्त केलेला नोकर आहे, तर या नोकराकडून समाजाने चांगलं काम करून घेतलं पाहिजे. साहेब म्हणून किंवा पोलीस म्हणून त्याला दूर अंतरावर ठेवण्यापेक्षा की तुम्हाला या समाजाच्या रक्षणासाठी ठेवलेलं आहे, तर तुम्ही आमच्यासाठी हे करा, असं करा, तसं करा, एक असं समाजाने आणि किंवा आता जे काही सर्व सुशिक्षित वर्ग आहेत किंवा अशा संस्थातून येणारे यांनी हे करावं असं एक मला या ठिकाणी आव्हान करायचं आहे. याप्रसंगी कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीचे उपाध्यक्ष रविशेठ पाटील यांची देखील उपस्थिती होती.